झी 24 तासच्या हाती आता फुटीर खासदारांचं पत्र आलंय। या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे। आता तपशील समोर आलेला आहे आणि या पत्रामध्ये लिहिलंय पक्ष विचारधारेपासून भरकटलेला आहे। पक्ष विचारधारेपासून भरकटल्याचा दावा या पत्रामध्ये करण्यात आलाय आणि पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करायचा असल्याचा सुद्धा आरोप केलेला आहे। 6 खासदार शिवसेनेमध्ये विलीन होत असल्याचं यामध्ये नमूद केलंय। तर लोकसभेतील शिवसेनेसोबत आसन व्यवस्थेची मागणी केली आहे आणि जागा अदला बदलास मान्यता द्यावी अशी या पत्रामध्ये विनंती केली आहे। झी 24 तासला वरिष्ठ सूत्रांकडून ही माहिती कळते। या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी, या 6 फुटलेल्या खासदारांनी नेमकं पत्रामध्ये काय लिहिलंय, ह्या पत्रामध्ये काय नेमके दावे केलेले आहेत याबाबत संपूर्ण राजकीय वर्तुळामध्ये एक उत्सुकता होती। तर आता हे समोर आलेले तपशील आणि यामध्ये झी 24 तासच्या हाती फुटीर खासदारांचं हे पत्र लागलेलं आहे।